collection of some examples of alkenes as well as alkynes. Suppose this example. This is a polymer which is made from the large number of ethyl molecules which are decayed to have the formation of these compounds. The large number of ethyl molecules, ethylene, CH2 double bond CH2 ha ethene ion. It is a large number of monomeric units are attached to each other to have the formation of the polyethylene. जब मैं देखा है ethene molecules because of us अतिशय जास्त संख्या में अटैच हुआ है तो जब मैं बोल रहा हूँ polyethylene आ सकता है. लक्ष्य करते हैं इसमें तो polymer. हे पॉलीमर जे आहे पॉलीथिलीन हा पॉलीथिलीन जो आहे तो कसला कंपाउंड येतो आहे असायक्लिक. दिस इज आल्सो एन असायक्लिक कंपाउंड. हा असायक्लिक आहे. सायकल मध्ये काय येते त्याच्यामध्ये नाही. काय होतं तर जसं असतो लॉन्ग स्ट्रेट चेन ऑफ अल्किन्स. आता त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा एक्झाम्पल कसं समजा आपण पाहायला गेलो हा ब्यूटेन आहे. हा ब्यूटेन जो आहे त्या ब्यूटेनचे आपण C4H9 हे काय झाले त्याचे अल्काइल ग्रुपचं अल्काइल म्हणजेच ब्यूटाइल हे ब्यूटील ग्रुपचा फॉर्म्युला आहे. C4H9 पेक्षा वन कार्बन डबल एस द्या तर करस्पॉन्डिंग ब्यूटेन. हे ब्यूटीनचे स्ट्रक्चर कसे असतील काय काय पॉसिबल स्ट्रक्चर्स आहेत. एक येलो ब्यूटीन. दुसरा काय आहे टर्शियरी ब्यूटीन. त्याच्यानंतर तिसरा कुठला आहे तो आहे सेकंडरी ब्यूटीन आणि आयसो ब्यूटीन. हे काय आहे त्याचे पॉसिबल आयसोमर्स असं म्हटलं तर चालेल किंवा पॉसिबल जे ब्यूटील ग्रुपचे जे स्ट्रक्चर्स आहेत पॉसिबल पोझिशन जे आहेत तर ह्या चार पोझिशन्स आहेत. त्याचबरोबर सपोज एक एग्जांपल घेऊ आपण. आता हे एग्जांपल बघू आपण. हे एग्जांपल आपण घेतलं आहे. हे एग्जांपल कशाचं आहे ऍक्रोलिक कॉमर्स मध्ये वापरलेलं नाव नियोपेंटीन असेल. नियोपेंटीन आयुपीएसी नेम घेत असताना काय सांगतो आपण फर्स्ट स्ट्रेट पॉसिबल कॉम्बिनेशन ऑफ कार्बन एटम्स मॅक्सिमम नंबर पेक्षा मॅक्सिमम नंबर 3 कार्बन झाले त्याचे महाग झाला प्रोपेन. प्रोपेन झाला 1, 2, 3 2, 2 डायमिथाइल प्रोपेन. याच्यामध्ये हे 2, 2 असणं महत्वाचं आहे. 2, 2 डायमिथाइल प्रोपेन इंडिकेट द पॉसिबल पोझिशन ऑफ दिस सबस्टिट्यूएंट्स. हे फार महत्वाचं असतं. आता ह्याच्यासारखं एखादं समजा एखादं जर आपण घ्यायला गेलो हे एक्झाम्पल आपण घेतलं आहे ते तरी आपण बघू. Now we are going to discuss about the next point. It is
The IUPAC names of simple monocyclic hydrocarbons. Simple monocyclic hydrocarbons. The simple monocyclic hydrocarbons, what are these monocyclic simple hydrocarbons means what? Generally, these are the second type of classification of the homocyclic compounds, which are known as alicyclic compounds. Aromatic and alicyclic. Thank you.
कंपाउंड एलिसाइक्लिक कंपाउंड्स आहेत हे होमोसाइक्लिकचे दोन प्रकार पाहिलेले आपण एक एलिसाइक्लिक दुसरा एरोमॅटिक हे एरोमॅटिक नाही ते एलिसाइक्लिक आहे एरोमॅटिक कंपाउंड्स मध्ये काय असतं की ऍटलीस्ट वन बेंझीन लाइक स्ट्रक्चर त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो म्हणजे सिंगल अँड डबल कोवलेंट मॉडल अँड डिपोझिशन असतो ते एरोमॅटिक झाले हे कसले आहेत दिस ऑल आर एलिसाइक्लिक कंपाउंड्स एलिसाइक्लिक कंपाउंड्स आर दोज होमोसाइक्लिक कंपाउंड्स इन व्हिच कार्बन एटम्स आर लिंक्ड टुगेदर बाय सिंगल कोवलेंट बॉन्ड्स आणि त्याचबरोबर हे जे एलिसाइक्लिक कंपाउंड्स असतात दीज आर रिसेम्बल्स इन देअर केमिकल प्रॉपर्टीज लाइक अल्केन्स म्हणजे एलिफॅटिक कंपाउंड जे असतात त्यांच्या सारख्याच ते प्रॉपर्टी दाखवतात केमिकल प्रॉपर्टीज मध्ये हे एलिसाइक्लिक कंपाउंड्स आहेत आता एलिसाइक्लिक मध्ये वेन वी आर हैविंग द प्रेझेंस ऑफ एन अनसॅच्युरेटेड मोनोसाइक्लिक हायड्रोकार्बन एन अनसॅच्युरेटेड मोनोसाइक्लिक हायड्रोकार्बन जर का हे एलिसाइक्लिक आहे किंवा हे मोनोसाइक्लिक आहे मोनोसाइक्लिक मध्ये समजा अनसॅच्युरेशन प्रेझेंट आहे एक डबल एका ठिकाणी डबल बॉन्ड प्रेझेंट आहे टोटल कार्बन किती आहे 1 2 3 4 5 म्हणजे तो काय CH लक्षात घ्या CH डबल बॉन्ड CH 1 2 3 4 CH हे किती कार्बनची रिंग आहे 5 कार्बनची म्हणजे अल्केन कोणता आहे पेंटेन म्हणजे तर काय येईल पेंट का पेंट इज द रूट वर्ड ऑफ दिस कंपाउंड पेंट काय आहे रूट वर्ड आहे बेसिक म्हणजे पेंट त्याच्यानंतर प्रत्येक अनसॅच्युरेशन प्रत्येक त्याच्यामध्ये काय येतो येनी पेंटीन अनसॅच्युरेशन इन द फॉर्म ऑफ डबल बॉन्ड त्याच्यामुळे एएनई इज रिप्लेस्ड बाय एएनई डबल बॉन्ड असेल एएनई च्या ऐवजी काय येईल पीएनई आणि एएनई च्या ऐवजी ट्रिपल बॉन्ड असेल तर आपण काय घेतो पायनी हे लक्षात ठेवायचं अल्कीन डबल बॉन्ड असेल एएनई ट्रिपल बॉन्ड असेल पायनी हे कशाच्या बाबतीत कन्सिडर करतो आहोत आपण वेर कन्सिडरिंग फॉर दीज अनसॅच्युरेटेड मोनोसाइक्लिक हायड्रोकार्बन्स कंसीडरिंग हियर एएनई रिप्लेस्ड बाय एएनई व्हेन वी आर हैव द प्रेजेंस ऑफ डबल बॉन्ड इन द साइकिल व्हेन वी आर हैव द प्रेजेंस ऑफ ट्रिपल बॉन्ड इन द साइकिल देन वी रिप्लेस इट एज पायएनई म्हणजे हे अशा प्रकारे जर असेल हे पाच कार्बनचे सीओ त्याच्यामध्ये डबल बॉन्ड ऑल्सो हैव द प्रेजेंस ऑफ ट्रिपल बॉन्ड इन देयर मॉलिक्यूल्स बट आता
कंपाउंड आहे, त्या कंपाउंड मध्ये जर समजा एखादी साइड चेन प्रेझेंट असेल, एखादी साइड चेन प्रेझेंट असेल, म्हणजे समजा हे एक्झाम्पल घेऊ आपण, हेक्सेनचं एक्झाम्पल घेऊ, सायक्लो हेक्सेन घेऊ, सायक्लो हेक्सेन CH3 प्रेझेंट आहे आणि इथं CH2 CH3 प्रेझेंट आहे, म्हणजे हा कुठला झाला, इथिल झाला, हा कुठला झाला, इथिल झाला. आता नंबरिंग करत असताना, नंबरिंग करत असताना आपण काय करतो, इथिल कुठला लोएस्ट नंबरिंग देतो, पण हे नंबरिंग दॅट मीन्स क्लॉकवाईज करा किंवा अँटी क्लॉकवाईज करा, कसं करायचं, म्हणजे कुठल्याही दिशेने करता येईल तुम्हाला, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने करता येईल किंवा त्याच्या उलट दिशेने, म्हणजे क्लॉकवाईज करता येईल आणि अँटी क्लॉकवाईज करता येईल. आता क्लॉकवाईज जर केली आपण, तर ह्याला वन नंबर दिला समजा, हे तर वन नंबर दिला, 1 2 3 4 5, म्हणजे हे 1 येथील 5 येथील येईल, आणि समजा हे अँटी क्लॉकवाईज केलं तर 1 2 3 4 5 6, 1 येथील 3 येथील. आपण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज त्या सेन्स करायचं, अँटी क्लॉकवाईज असेल किंवा क्लॉकवाईज असेल, कुठलीही तुम्ही डायरेक्शन करायची, पण ते जे लोखंड आहेत त्याची बेरीज कमी आहे. 1 + 3 किती येतं, 4 येतं, 1 + 5 किती येतं, 6 येतं. हे 4 हे 5 पेक्षा 6 पेक्षा कधीही कमी आहे, म्हणजे लोएस्ट सम कधीही फॉलो करा. होतं तर तुम्हाला तिथं जर समजा दिशा क्लॉकवाईज करायचं का अँटी क्लॉकवाईज करायचं, किंवा ह्या बाजून करायचं, ह्या टर्मिनलपासून करायचं का दुसऱ्या टर्मिनलपासून नेहमी करायचं, ते जर कन्फ्युजन येत असेल तर लक्षात ठेवायचं की जिथं बेरीज कमी येते त्या बाजून केलेली नंबरिंग कधी करायची. बेरीज कमी म्हणजे काय, एरियाचं नाव 1 methyl 3 methyl 1 methyl 3 methyl, हे कसला आहे, अलिसाइक्लिक, कसला, सायक्लिक, अलिसाइक्लिक असतो सायक्लो, सायक्लो हेक्सेन, 1 2 3 4 5 6, सायक्लो हेक्सेन, 1 ethyl 3 methyl, सायक्लो हेक्सेन हे याचं नाव झालं. तसं जर समजा दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये लक्षात घ्या की समजा 2 पेक्षा जास्त ग्रुप प्रेझेंट असतात, तर मोनोसायक्लिकचा विषय आपण पाहू थोडस, मोनोसायक्लिक जे कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये डबल बॉन्डेड असतं किंवा काय असतं ते, हे एक्झाम्पल लक्षात घ्या. CH3 प्रेझेंट आहे, तिथं CH3 प्रेझेंट आहे, तिथं C2H5 प्रेझेंट आहे. C2H5 म्हणजे काय, इथिल ग्रुप. C2H5 म्हणजे कोणता, इथिल ग्रुप. आता आपण ह्या एक्झाम्पल मध्ये काय केलं, इथिल ग्रुपला प्रेफरन्स द्यावा, त्याच्यामुळे त्याला नंबर मध्ये इथं तसं करता येत नाही. इथं काय काय कारण, 2 ग्रुप प्रेझेंट आहे, समजा ह्याला जर नंबर मध्ये दिला 1 + 3 + 3, 1 + 3 + 3 किती येतं, 7, आणि ह्याला नंबर होतं दिलं तर 1 + 1 + 3 किती येतं, 5, लोएस्ट कुठला आहे, 5. नंबरिंग कुठल्या बाजून केली जाईल, त्या बाजून 1 2 3 4 5 6 हे अशी केली जाईल नंबरिंग. का तिथं लोएस्ट सम येतो याचा, इकडून केलं तर लोएस्ट सम येत नाही, इकडून केलं तर 7 येतं, 3 1 + 3 + 3 7, आणि 1 + 1 + 3 किती येतं, 5. लोएस्ट सम असल्यामुळे आपण कशी नंबरिंग केली, क्लॉकवाईज नंबरिंग केली, जिथं ग्रुप जास्त प्रेझेंट आहे त्याला नंबर 1 दिला, तिथून परत बाकीचे केले. आता ह्याचं नाव येत असताना अल्फाबेटिक ऑर्डर असं काय लिहावायचं, आता 3 इथाइल 1, 1 किती आहे, 2, 1, 1 डाय मिथाइल, 1, 1 डाय मिथाइल सायक्लो हेक्सेन. कन्फ्युजन असेल तर क्लिअर खालून एक्झाम्पल वरून लक्षात येईल तुम्हाला. अल्फाबेटिक ऑर्डर नुसार जर आपण अल्फाबेटिक ऑर्डर फॉलो करतो त्यावेळेस 2 ग्रुप आहे, त्याच्यामध्ये इथिल ग्रुप जो आहे त्याला आपण लोएस्ट नंबरिंग त्या बाजून नंबरिंग करायची, आणि मिथिल ग्रुप जो आहे तो प्रेफरन्स कमी आहे त्याचा, इथिल ग्रुपला जास्त प्रेफरन्स आहे, म्हणजे आपण क्लॉकवाईज करा किंवा अँटी क्लॉकवाईज करा, कुठल्याही बाजूला करायची. म्हणजे अँटी क्लॉकवाईज केलं तर 1 + 3 येतं, त्यामुळे 1 + 3 म्हणजे 4 येतं, 1 + 6 1 + 5 6 येतं, त्याच्यामध्ये आपण नंबरिंग अँटी क्लॉकवाईज केली. म्हणजे हे नंबर 1 + 3 म्हणजे 1 नंबरला काय इथे आहे, आपण इथे लावू
असला तरी सुद्धा आपण लिहित असताना काय करतो, वी फॉलो द अल्फाबेटिक ऑर्डर. त्याच्यामध्ये 3 डिथाइल 1,1 डायमिथिल सायक्लोहेक्सेन. आता हे कसं आहे, जसं समजा हे जे एक्झाम्पल्स असतात जे सायक्लोपेंटेन आहे, आता ह्या सायक्लोपेंटेन पण समजा एक मिथिल ग्रुप सजेस्ट आहे, इथं मिथिल ग्रुप प्रेझेंट आहे, मग हे काय येईल, मिथिल सायक्लोपेंटेन. हे लक्षात घ्या, एकच ग्रुप प्रेझेंट आहे त्यामुळे त्याची जागा इंडिकेशन करण्याची आवश्यकता भासत नाही. आपण फर्स्ट नंबरच करतो, त्यामुळे मिथिल सायक्लो पेंटेन ते जर समजा त्या सायक्लो एक्झिन वर तिथं ग्रुप प्रेझेंट आहे मिथिलचा, त्या सायक्लो एक्झिन वर मिथिल ग्रुप प्रेझेंट आहे. म्हणजे आपल्याला इंडिकेशन करत असताना आपण काय करतोय, अल्फाबेटिक ऑर्डर फॉलो करतो ती लिहित. आपण तसं काय होतं, हे काय करायला लागलं आपल्याला, जे अनसॅच्युरेशन आहे त्या अनसॅच्युरेशनलाच नंबर लोएस्ट यावा असं नंबर करायचं. हा रिंग कंपाऊंड काय झाला, सबस्ट्रेट. आणि हे डेरिव्हेटिव्ह कशाचं
चेन याचं काय झालं सबस्टिट्यूएंट झालं मग आपण लिहित असताना काय लिहितो इथिल सायक्लो प्रोपेन इथिल सायक्लो प्रोपेन हे लक्षात घ्या हे चिमचं ते जर समजा एखादा एक्झाम्पल असंही घ्या त्याला तुला ते जे हेक्सेन आहे किती कार्बनची चेन आहे 1 2 3 4 5 6 7 7 कार्बनची त्याच्यावर रिंग कंपाऊंड प्रेझेंट आहे प्लस अलिसाइक्लिक कंपाऊंड प्रेझेंट आहे किती कार्बनची रिंग आहे 6 कार्बनची मग हा काय झाला सबस्टिट्यूएंट हे काय झालं पॅरेंटचे म्हणजे दिस कंपाऊंड इज कंसिडर्ड ऍज अ डेरिवेटिव ऑफ अल्केन त्याचं नाव काय केलं गेलं आता नंबरिंग करत असते की CH डबल बॉन्ड CH असतात तर हे हेप्ट जो आहे
हेप्टेन हेप्टेनचं काय होतं हेप्टीन होतो ना तयार हेप्टेनचा हेप्टीन तयार ते एनीची रिप्लेसमेंट ईएनई करतो हेप्ट टू ईएनई साइक्लोहेक्सीन किंवा त्याला आपण लिहित असताना नो साइक्लोहेक्सीन हेप्ट टू ईएनई हे कधी लिहिलं आपण ज्यावेळेस आपल्याला नंतर डबल बॉन्ड दिसला म्हणजे ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा रूट वर्ड कुठला आहे हेप तुम्हाला हे रिमेंबर ठेवावं लागेल की रूट वर्ड म्हणजे काय त्याचं बेसिक बेसिक शब्द जो आहे तो म्हणजे काय किंवा त्याची किती कार्बनची चेन आहे त्याच्यावर आधारित म्हणजे समजा पाच कार्बनची असेल तर तो पेंटेन आहे पाच कार्बनचा पेंट जो शब्द आहे त्याच्यावर समजा डबल बॉन्ड असेल तर आपण पेंटीन लिहितो ट्रिपल बॉन्ड असेल तर पेंट वायनी लिहितो हे पेंट जो आहे रंगवाला रंग नाही पेंट जो आहे हा पेंट जो आहे तो काय झालायचा रूट वर्ड झाला प्रोप काय झालायचा प्रोपेनचा किंवा प्रोटीनचा रूट वर्ड झाला प्रोप हेप्ट काय झाला रूट वर्ड झाला ब्यूट काय झाला रूट वर्ड झाला हे रूट वर्ड लक्षात ठेवायचं तुम्हाला रूट वर्ड म्हणजे बेसिक बेस त्याचा जो आहे तो डू यू गॉट इट आता हे जे एक्झाम्पल्स आहेत ते सगळे एक्झाम्पल्स आपण डिस्कसिंग फॉर अबाउट दी आयुपीएसी नॉमिनेचर ऑफ सिंपल मोनोसाइक्लिक हायड्रोकार्बन्स वेअर वी आर हॅविंग अ डिस्कशन ऑफ दिस सॅचुरेटेड मोनोसाइक्लिक हायड्रोकार्बन्स इन द फॉर्म ऑफ साइक्लोप्रोपेन साइक्लोब्यूटेन साइक्लोपेंटेन साइक्लोहेक्सेन त्याच्यामध्ये जर समजा एखाद्या ठिकाणी सॅच्युरेशन प्रोजेक्ट असेल तर सायक्लोपेंटीन सायक्लोहेक्सीन सायक्लोब्यूटीन हे एक्झाम्पल्स आहेत किंवा एखादी साईडचे प्रोजेक्ट असेल तर त्याचं काय नेमिंग म्हणजे हे सेकंडरी ऑर आयसोप्रोपिल सायक्लोहेक्सीन झाला किंवा आपण ते मागाशी सांगितल्या प्रकारे वन इथिल थ्री मिथिल घेतला होता सायक्लोहेक्सीनचा किंवा वन कॉपर थ्री इथिल वन कॉपर वन डायमिथिल सायक्लोहेक्सीन पाहिला किंवा ह्याच्यामध्ये आपण हे कंपाउंड आहे याच्यामध्ये आपण जे चेन आहे त्याच्यामध्ये कार्बन असलेल्या कार्बनची संख्या सायकल रिप्रेझेंट आहे त्याच्यात असलेल्या कार्बनच्या संख्येपेक्षा जास्त असेल तर आपण हे डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किन झाला येत आता हे डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किन झाला कंपाउंड हे थ्री सायक्लोप्रोपीन पेंटोनिन झालं ते हे अल्किन कुठे असतं तर असतात त्यावेळेस ते डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किन त्याच्यामध्ये जर त्या रिंग कंपाउंडपेक्षा जास्त कार्बन असतील तर ते डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट कंपाउंड दॅट चेन जर समजा ते चेनची लेंथ कमी असेल तर ते डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस सायक्लोअल्किन हे जे सायक्लोअल्किन आहे त्याचा हा हे डेरिव्हेटिव्ह सायक्लोअल्किन झाला त्याच्यामध्ये हा अल्किन ग्रुप प्रेझेंट आहे असं सुचवेल ज्याच्यामध्ये चेन जास्त आहे त्याच्यामध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किन त्याच्यामध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ सायक्लोअल्किन हे लक्षात घ्या हे सगळं याच्यामध्ये येतं आणि हे सगळं आपण कुठे पाहिलेलं आहे ह्याचा पुढचा जो पॉईंट आहे तो पॉईंट ज्याच्यामध्ये आपण स्टडी अबाउट दी मोर साइक्लिक कंपाउंड्स इन देयर आर इन द फॉर्म ऑफ एरोमेटिक कंपाउंड्स और इन देयर आर आल्सो इन द फॉर्म ऑफ अनसैचुरेटेड साइक्लिक कंपाउंड्स थैंक यू